येतोय प्रॉपर येतोय, इकडे तिकडे जायची गरज नाही, येतोय ना। मी विकास आनंदा सोनवणे, राहणार पाळधी, तालुका जामनेर, साठवण तलाव पाळधी या प्रकल्पातील शेतकरी आहे। आम्ही आता हे पाळधी साठवण तलाव, कापूसवाडी सुरू प्रकल्प, सेंदोर्णी प्रकल्प आणि सुनसगाव प्रकल्प यातील सर्व शेतकरी आहोत। आमची 20-22 वर्षापूर्वी शासनाने पाटबंधारे विभागाने धरणाच्या कामासाठी जमीन संपादित केलेली आहे। त्याची सर्व कामं होऊन 12-14 वर्षापासून ते प्रकल्प पूर्ण होऊन त्याच्यामध्ये पाणी थांबलेलं आहे। परंतु कोर्टाने आम्हाला निकाल दिल्यानंतर जो मोबदला दिलेला आहे तर तो पाटबंधारे विभाग आम्हाला देत नाही आहे आणि आमच्या प्रकल्पातील बाकीच्या लोकांना 70-80% लोकांना त्यांनी 1 हप्ता 2 हप्ता असा मोबदला दिलेला आहे। परंतु आम्ही 168 लोक त्याच्यापासून वंचित आहे, आम्हाला कुठलाही मोबदला त्यात देत नाही आहे। त्याच्यामुळे आम्ही मागच्या वर्षी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर उपोषणाला बसलेलो होतो आणि त्याच्यानंतर तापी पाटबंधारे विकास महामंडळाने आमचा विशेष बाब म्हणून यांच्यावर अन्याय झालेला असल्यामुळे आणि आमच्या 64 प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने रक्कम भरण्याचे आदेश केलेले असल्यामुळे तो प्रस्ताव शासनाला पाठवला आणि त्याच्या अनुषंगाने 6/10/2021 रोजी आमची 71,69,00,000 रुपये रक्कम ही तापी महामंडळाला प्राप्त झालेली आहे। परंतु 4 महिन्यापासून आम्ही त्यांच्या भोवती फिरतोय, परंतु ते टाळाटाळ करताय, आम्हाला प्राधान्यक्रमाची अडचण सांगून रक्कम देत नाही आहे। परंतु प्राधान्यक्रम त्यांनी आतापर्यंत 2017 पासून आतापर्यंत कधीही पाळलेला नाही आणि आमची रक्कम आल्यानंतर या 4 महिन्यामध्ये प्राधान्यक्रम सोडून 50 कोटी रुपये हे बाकीच्या लोकांना दिलेले आहे। त्याच्यामुळे आम्ही आता नाईलाजाने आमची रक्कम मिळवण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहे आणि त्यांनी जर आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर आम्ही येणाऱ्या 14 तारखेला पाळधी साठवण तलाव, तालुका जामनेर येथे जलसमाधी घेणार आहोत। सर आपलं नाव? विकास आनंदा सोनवणे, राहणार पाळधी, तालुका जामनेर।